नमस्कार, मी मोजाक कलाकार चेतन राऊत. 75व्या अमृत महोत्सवानिमित्तानं जगातलं सर्वात मोठं गणपतीचं मोजाक पोर्ट्रेट साकारण्यात आलेलं आहे. हे पोर्ट्रेट साकारण्यासाठी 75,000 दिव्यांचा वापर करण्यात आहे. गेली 2 वर्ष आपण उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा करता आला नव्हता, पण यावर्षी मोठ्या जल्लोषामध्ये गणेशोत्सव साजरा करण्यात येणार आहे. तर त्याच निमित्ताने 75,000 मातीच्या दिव्यांपासून तब्बल 50 फूट बाय 40 फुटाचं हे मोजाक पोर्ट्रेट साकारलेलं आहे. हे पोर्ट्रेट साकारण्यासाठी 6 रंगछट्या असलेल्या दिव्यांचा वापर करण्यात आलेला आहे आणि हे पोर्ट्रेट बनवण्यासाठी 2 दिवसांचा कालावधी लागलेला आहे. माझ्यासोबत 12 कलाकार माझ्यासोबत काम करत होते. दिवस रात्र काम करून हे पोर्ट्रेट पूर्ण करण्यात आलेलं आहे आणि 20 ऑगस्टपर्यंत पवईतील सिनेमा ग्राउंडमध्ये लोकांना हे पाहावयास मिळणार आहे.